गाडीचं नाव काय लिहिलं सांग? तू एकतर आला ना बाबू. इथे आम्ही निघणार आहे आता. वाजले किती बघा, 12 वाजले बरोबर. आमची 2 सव्वा 2ची ट्रेन आहे. तर इथे आत्या जेवण घेऊन आली आहे ना. म्हणजे कसं आपण आता घाईघाईत कसं बनवणार ना, पॅकिंग बिकिंग सर्व पाणी बिणी घालणं. तर इकडे बघा पूर्ण ताट आणलेलं आहे, भाकरी 2 भाज्या. हे काय शेवया बनवलेली आहे ना गोड. होय होय. आणि हे भाज्या आपल्या कालच्या आहे ना. आम्ही एक मुलाची आहे, एक मेथीची आहे. मुलाची मेथीची भाजी सर्व. आणि आजी पण आल्यात. चहा पियाला टॉनिक घेतले आजीने. पिया पिया. आणि आमची ही एवढी पॅकिंग झालेली, एवढे बॅग झालेले. झालं जेवण तुमचं? झालं जेवण? बुब्बू तू जेव. हा जेव. सर्व कवर केलेलं आहे. 1 2 3. हे काजलला कवर करायचं फक्त. चला रेडी ना. सामानाची एक बॅग घे तू, कोणती पण एक बॅग घे ना बाहेर. चल चला ही घेतो मी बाहेर. काजलने लॅपटॉपची रावली आहे. चला आता आम्ही गेलो ना, हे काय आता आपण गेलो ना की आता उद्या लगेच काका येणार आहे तिथे राहायला. चला दरवाजा लावतो. चला आहे का कोण आतमध्ये? आम्ही आहोत ना. अरे लवकर ये. 10 दिवसांनी येतोय. काजल बुबा मी येतो थोड्या दिवसांनी. बाय बाय. आई विचार दाराला वाचून दे. या लवकर या. आत्ते आम्हाला तिकडेपर्यंत येते ना, पुढेपर्यंत सोडायला. आजी थांबते इकडे. चला आजी येतो. आणि वरचं बांधकाम बनी घर असावं दिसतंय वरतून. चला आजी. जाऊ तुम्ही उन्हात नका राहू. जाऊ आई आजी ऊन आहे. काकाकडे जावा तोपर्यंत. काकाकडे जाते. या हा. ये शुभांगी विचारलं मग सांग सगळं. सांगते. आम्ही येतो एका दिवसाने परत येतोय. टाटा बाय. काळजी घ्या. जाऊ आम्ही. बाय. हा बाय. आत्ते आणि ते दादा सोडायला आले होते. माऊले भेटा. आता मी येणार नाही ना. थँक्यू सोडल्या होते. चल बाबा. अरे बाबा नको चपला ना. मग काय आलं, काय आलं, चप्पल आहेत मग काय घालतो आपण. अरे नको. 2 सव्वा 2चे. तुम्ही जावा जावा. आणि बाय हिला सांगा माझ्या सोनीला. हे पाण्याची बॉटल घेतली? हां पाणी नाही घेतला. घरी ते लीक होता ना. डबा नंबर 15. कुठे डबा लागणार आपला? इकडे तिकडे. फ्रीजमध्ये येईल पाण्याची बॉटल. किती वाजले बघा, दुपारचे 2 वाजले. 2:15ची आपली ट्रेन आहे. आम्ही इथपर्यंत चाललो आणि मला सकाळला आला बॅग घेऊन. जसे का सर्व बॅग हीच उचलली, फक्त लॅपटॉपची बॅग लावली होती. चल गाडी आली. दिसली तुला गाडी कुठे? चल घेतो. गाडीचं नाव काय लिहिलं सांग? वाचू दे. हे बघ, मडगाव मुंबई CST मडगाव है ना. हीच गाडी आहे. 10104. हा कोणता डबा आला? S2 गेली. आता कोणता आला? ही S3. आपला कोणता आहे? S5. हा S4. हे बघ याच्यात या डब्यात आहे बघा. आबा हा बरोबर आहे. घे चढ. चढशील ना. बरोबर बघताय ना. सबस्क्रायबर 49 50 51 बघ. हे बघ इकडे बघ, इकडे बघ. काय पण ही आपली बॅग आहे आणि पाण्याची बॉटल. पाणी वाटल, थंड पाणी वाटल. पाणी बॉटल.
अब आपला नंबर बघ हे बघ 49 50 51 तिकडे नाही मी हे बघ इकडे हे आहे, 1 2 3 हे तिन्ही हा, माहिती आहे बॅग करून जाऊ दे आतमध्ये. एसी चालू करा, काय करत एसी चालू करा. पण माणसांना नको असेल तरी ना हे बघ बटणं चालू ठेवतात हा मग, हे बटणं बंद करा नको असतील तर आहे ना तो लाईट कशाला हवी दिवसाची हा मग है ना फुकटचं आहे ना. हे आजी आजोबाचं आहे का गाडी? गाडी फुल खाली आज आम्ही कायच नाही खाल्लो जास्त आज आम्ही जेवण आलो आहे, जेवण आलो मस्त मस्त जेवण आलोय. गाडी बघ बरोबर 2:20ची होती तरी आली बरोबर आली जरा ना. ठीक आहे तेवढी आता हीच गाडी ठाण्याला 8:30ला पोहोचेल फुल गाडी खाली बघ फुल कारण आता सीझन नाही ना मम्मी सीझन असतं तर कसा दादा आम्हाला एक फोटो द्या ना विशेष बरं फोटो देता का काढा ना फोटो तुमचे खूप आम्ही हे आहोत तुम्ही सगळे व्हिडिओ बघतो तुम्ही आम्हाला फोटो द्या. बसा हे आपले सबस्क्रायबर आहेत ना आपल्या ट्रेनमध्ये होते आपली गाडी पण सुटली पुढच्या स्टेशन उतरावं लागेल मग आज गाडी पूर्ण खाली आहे बसा गाडी पूर्ण खाली आहे ना. व्हिडिओ सगळे बघितले मी बदलापूरचे आहेत ना माझी मावशी पण बदलापूरची आहे. आमच्यापेक्षा चांगलं म्हणजे आम्ही क्रॉसिंग झाली रेल क्रॉसिंग पण रेल्वेमध्ये सर्व बटन दाबत नाही बसायची बघा F म्हणजे फॅन आणि प्लग दिलेले आहेत आणि फॅन चालू व्हायला 5 सेकंड घेतात सर्व शिकवतो. मिक्स फ्रूट काय येतं सँडविच बिंडविचपासून सर्व काय बरं आहे ना बरं आहे ना. काय बरं आहे ना बरं आहे, बरं आहे. काय करताव काय आतापर्यंत बरं आहे तुझ्या आशीर्वादाने. आता आम्ही सर्वांना फोन असं करतो म्हणतात सर्व. आणि सांगतो की आम्ही बसलो ही आमची 3 सीट आहे एक आणि ही वरती केल्यावर अशी होणार ही वरती कशी करायची पाय काढ काजल अशी इकडे झोपतात इकडे आणि वरती पण जेवल्यावर थोडा आराम केला असता ना. असं वाटतं बाहेर खूप जाड आहे इथं. जंगल वाटतं जंगल. असं वाटतं ड्रोन फिरवल्यासारखं होतं ना हा. जिरा सोडा पाहिजे का आज पण मम्मी घेऊया का गाडीमध्ये सर्व एक आयटम हा, एक घेऊया. आज सोडू. मम्मी माझ्या बाजूला एमर्जन्सी आहे एमर्जन्सी विंडो खाणार का क्या क्या है आपके पास ब्रेड कटलेट समोसा सँडविच ब्रेड कटलेट आज आम्ही गाडी समोसा कांदा पोहा हे कितीला बस आहे. ब्रेड कटलेट आणि काय काय असतं तुमच्याकडे सँडविच चीज सँडविच आणि ब्रेड ऑमलेट कांदा पोहा समोसा हे सर्व 45 नाही 30 का हे 45 ना कटलेट सँडविच समोसा चला पहिला प्रोडक्ट आलेला आहे आपण आता रिव्ह्यू घेऊया आता आम्ही टेस्ट करून सांगणार की चांगला आहे की नाही है ना कसं आहे ते. हां हे प्रोडक्ट आम्हाला 45 रुपीजला पडलं आहे ना हा. ठीक आहे काढते एक उघड बघूया काय आतमध्ये बाई ब्रेडच आहे हा? हाय खाली खाली 2 दिले आहेत ना गरम आहे काय हो हाय चला एक काढा एवढे नाही करू म्हणजे 2 ब्रेड आणि ब्रेड कटलेट म्हणजे हे असे. सँडविच टाईप नाही कटलेट वेगळे दिले मला वाटलं की हे ब्रेड तळलेला असतो ना. चण्याचं पिठात घोळलेलं असतं ते तसं मला वाटलं. ते patties ना. हा, ते पाहिजे. टेस्ट करून सांगा काय केलं दाखव ते नाही तिला ते खायला
काजलला हे पुरा आहे. टेस्ट करून दाखवतो म्हणजे तुम्ही घेऊ शकता की नाही घ्यायचं तुम्हाला फ्युचरमध्ये ना. मी असंच घेतलं तिला खायला. चांगलं आहे. एकदम भारी पण नाही आणि एकदम कमी पण नाही, भुकेसाठी चांगलं आहे. मीडियम मीडियम. भूक लागली असेल तर पण 45 रुपीजमध्ये त्यापेक्षा 4 वडापाव येते 4 वडापाव होते. किंवा 3 वडापाव येते. पण काहीतरी वेगळं. कटलेट मीडियम 10 पैकी 6 नंबर. कोणाला जा वेज बिर्याणी चिकन बिर्याणी खाणार का बिर्याणी काय वा. नाही. चांगला एक्सपिरियन्स आहे. लास्ट टाइम बिर्याणी घेतली होती म्हणून परत घेत नाही आम्ही. पौरादेवी हा मोठा बोगदा आहे, 9-13 मिनिटाचा बोगदा. हा? वा. मी इथे झोपतोय आणि मम्मी खाली झोपली आणि काजल पण खाली झोपली आहे बघा. आणि कोण आलेच नाही म्हणून झोपायचं आहे. काजल झोपली, मम्मी माणसं आता आलेच नाहीत ना म्हणून झोप जरा झोप पडून घ्यायचं. झोप. मांडवी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल. कृपया ध्यान दीजिए. मडगाव संगमेश्वर आला, संगमेश्वर. गाडी नंबर कुठली कोणी येईल परत त्याच्यावर पाय ठेव, पाय ठेव. ट्रेनिंग होते काजलची. सेकंड मधला काजल, फर्स्ट मधला काजल आहे. आत्म शिरायचा. बाजू वर टाकायचा. झोपले तुझा खालीचा. माझा 3रा फ्लोर आहे. नाही ना काय झालं रे. चाप कुठे गेला चाप. मी हरवला, चाप हरवून बसली बघ. चला रस्त्याने जाता काय हायवेचा ब्रिज. मस्त सिनरी आहे बघा. दिसते का काजल, दिसले का बाहेर बघ. है ना, असं वाटतं ड्रोन उडवतो, ड्रोन है ना. आता तुम्ही दोघं झोपल्यावर मस्तपैकी मी पाणी पिणार आहे. तुला नाही समोसा पाहिजे का रे समोसा. नको, तर मी लस्सी घेतली आणि पाणी घेतलं. मी विचाराल लस्सी कशी आहे. लस्सी एकदम मस्त आहे, बरोबर आहे. टोस्ट सँडविच है समोसा चाय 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 बटाटा चिप्स डोसा गरम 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 डोसा गरम टोस्ट सँडविच थोड़ा गरम मेथोड़े बड़ा पाव टोस्ट सँडविच समोसा टोस्ट सँडविच कॉफी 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 तेल खाते का भेल. चाट मसाला भेल काय पाहिजे तुमच्याकडे काय आहे. नाही माझ्याकडे समोसा आहे, ब्रेड बटर कटलेट आहे, चीज चिली टोस्ट सँडविच आहे, व्हेज सँडविच आहे. ब्रेड बटर कटलेट नको, कटलेट खाल्लेला. हे चीज सँडविच आहे, चीज सँडविच हे समोसा 60 आणि काय हे एक ऑमलेट आहे. ते काय तेच मी सांगितलं नाही तुम्हाला. मंगळवार आहे, आज मंगळवार आहे, मंगळवार उपवास आहे आहे. त्याचा उपास. चीज सँडविच व्हेज सँडविच वाला ब्रेड कटलेट भेळवाला गेला का. भेळवाला बेलवाला जय बेलवाला हे बेलवाला गेला गेले शूटिंग निकालेगा तुम्हाला. टीवी पे आ जाएगा
कितने का 40 ना? अरे तो 3 वस्तू झाले. आपण काय काय घेतलं? डोसा, चटणी आणि इकडे सँडविच. जेवायलाच बसले. झोपेत जाऊन जेवायला बसली. किती तास झोप झाली? डोसा जाड आहे ना? डोसा चांगला आहे, चटणी पण नॉर्मल आहे. प्राईसच्या हिशोबाने डोसा चांगले आहेत है ना? चवीला पण चांगले आणि टेस्ट पण चांगली आणि हे पण छान दिलं आहे ना. 40 रुपयाचे 2. किती रुपये? 20. मेथीची भाजी. ही भाजी खोल. काढ करू काढ. एक 2 3 4 5 6. एक त्याला दे. टेस्ट सांग, टेस्ट कशी आहे? छान आहे. गरम आहे ना? गरम करून छान लागते ना? मेथी भाजी बोलली की मेथी पूर्ण नसते, थोडी मेथी ना. भाजीमध्ये तुला काय काय दिसतं? शेंगदाणे आहे, बटाटे आहे. चांगली आहे पण एकदम फ्रेश आहे. 10पैकी 8. बनवतात ना. डोस्याला पण 10पैकी 8, ह्याला पण 10पैकी 8. शिरा शिरा हे कितीला? आम्ही मागवले शिरा. शिरा 45 रुपीज ना. ते बघ हे खोल. समोसे खोल. समोसे बरोबर चटणी पण दिली आहे. खोल ना ह्याच्यात. तो इकडे साईडला टाक. गरम गरम आहे. आणि भाजी पण फ्रेश आहे बघ है ना. वाटाणे आहे तो वाटाणे है ना. गोड इमलीची आहे ना. आपण बाजू शेवटचं कडक आहे. हां मम्मीला बघा हे आमचं शेवटचं आवडतं आहे ना. टेस्ट कशी आहे? फूड क्वालिटी चांगली आहे ट्रेनची. कॉफी कॉफी कॉफी. समोसा एकदम मस्त होता. हॉटेलला कसे देतात? आता ते पॅटीस लावा. पॅटीस नाही, पहिलं तू शिरा खा. हे खोल. कोपरा आणि चटणी खाऊन बघ. पूर्ण किती चटणी खाऊन बघ. त्यांचे शेफ चांगले वाटतात. हे ट्रेनमध्येच बनतात सर्व. कलरवाला शिरा. शिरा आणि उपमा आहे का कलरवाले शिरा आहे तो? काय कितीला पडला? 45 ना. 2 कलर. प्रसाद म्हणून मम्मीला हातात दे. हा वाला दे पहिला. हा वाला हातात. सर्वांच्या हातात दे. कसं आहे बघू. गरम आहे नरम आहे ना. तुला असं आवडतो ना नरम. सुकलेला नाही वाटत, नरम आहे ना. म्हणजे प्रसादाला कसं देतात तसं ना. तसं आहे खा. तो काय दाखव. तो हे दाखव. उपमा आहे. शिरा उपमा मिक्स आहे का? तुला कसं हवं ना. ह्याला पण फुल मार्क्स. चवीला एकदम छान आहे. एकदम मस्त आहे. हे ना हे प्राईस वर्थ आहे प्राईसच्या है ना. एकदम भारी आहे ना. शिराने उपमा एकदम मस्त. काय बोलली? शिराने उपमा एकदम मस्त. भारी आहे ना. म्हणजे तुम्ही सर्व घेऊ शकता गाडीमध्ये. या गाडीमध्ये मस्त आहे. मांडवे एक्सप्रेसचं किचन छान आहे वाटतं है ना. 45 आहे पण वर्थ आहे. हे खाल्ल्यासारखं वाटतं काहीतरी आहे ना. मस्त आहे, भारी एकदम. असं वाटतं अजून एक डब्बा घ्यायला पाहिजे ना. घेऊ का अजून एक डब्बा? दाबेली कांदा भजी दाबेली. क्या देतो? खाणार तर घ्या. हे कितीला?
30 रुपए दोन है, एकच द्या, एक एक में 2 ही आता है। हा दोन्ही द्या. दोन खाणार ना बापू. खाईल खाईल. अब जाएगा, कुछ ज्यादा नहीं, अभी बना है ताजा फ्रेश। नाही हे 5वां प्लेट है, सब लिया हमने. और ये क्या है? कांदा भाई है, नको नको, एक बॉटल भी दो ना. कांदा भजी, दाबेली. मला तर काय नको. आमचे खाणारे माणसं आहेत ना इकडे. हा, खाऊ दे. हे बघ, हे 30 रुपये. ही बॉटल 15 रुपयाला दिली. एक खोलून दाखव मला तो. हां, अर्धा थोडासा मम्मीला दे बाईट. नको मला नको. तुला का नको? नाही नाही बाद झालं मला. पोटात गडबड झाली. नाही गडबड नाही झाली. पण नको बाद झाली. मग इतकं असं सगळं बघून. तू खातो का बघ, खाऊन दाखव. खा. मी खाते ना. म्हणजे ठेव ते त्याला दे. घे खा तू. समोसावाला गेला बघ. चांगले. कधी गेली एक. नाही, हे पण चांगलं आहे. हा. ही पण क्वालिटी चांगली आहे. भाजी मस्त आहे आणि भरून आहे बघ, है ना. नाही तर कधी कधी ना एवढंसं देतात भाजी, पोट पण. हां, पोट पण भरत नाही. हँड बघ असं मस्त आहे ना. म्हणजे या गाडीतलं सर्व घेऊ शकता तुम्ही, है ना, खायला. मांडवी एक्सप्रेस ना. नको ना, बास. सर्वात पहिला घेतलं, मग लास्टला उघडतो. ते चीजवाले ना काहीतरी. उघड. हे बघा, ब्रेड दिलं आहे, हे सॉस दिलं आहे ना. काय मध्ये हे चीजचं स्लाइस आहे ना. थांब, हे बघ, है ना. तुम्ही अर्धा खाऊन बघ. चहा, हे बघ, चाय बरोबर का, चहामध्ये बुडव. हां, लास्टला बरं आहे, लास्टला. ते तर. एक दो कितने का ये क्या है? टोमेटो सूप कितने का ये? 30. वो स्टिक भी मिलता है? हाँ, ठीक आता है. अच्छा, वो ऐसा स्टीयर करने के लिए. गरम है वो. अरे गरम आहे. हे असं चाटायला असेल. टाकायला नाही ते, ठेवायला, थंड करायला. चांगलं आहे, बसण्याला एकदम छान लागतं. मेथी भजी, आता घेतलेली आपण. एकदा आवाज हां, करा. ह्यानी काय दिलं? टमाटर सूप, आवाज एकदम करा. भजी भजी, ह्यानी काय दिलं होतं? मेथी भजी, हां, अच्छा था बहुत मेथीची अच्छा. भाजी. मेथी भजी गरम. चांगलं आहे ना. तुपाचं राहिलं. 5 मिनटं झाली तरी हे जरा काढ, हे विरगलला काय बघ. नाही, ते वरती काढ दांडी. नाही कडक आहे ते. है ना? ते चावून खायचं आहे. पण ते विरगळत नाही ना. नाही. पण टेस्ट चांगली आहे. तू बिस्किट सारखं नाही. बघ जरासं बघ. मस्त आहे. भात घ्यायचा आणि त्याच्यावर ते टाकून खायचं. आता टोमॅटो सार. टोमॅटोचा सार झालाय. मस्त एकदम. हा गेला पनवेल स्टेशन. पनवेलला गाडी बरोबर 7:30ला पोहोचली. काय घेतली? काय मेन्यू कार्ड? कोणाचा फोन? तू आपण खाल्लं आणि मम्मीच्या अंगावर आलं. हां, आता मी इकडे पहिला आलेलो आहे. दिलू बघते, जवल्याचा वास येतो आहे. सर्व बॅग्स आलेले आहेत पुढे. 1 2 3 आणि 4. आता काजल आणि मम्मी येईल पद्मोनी. वा वा, किती दिवसांनी घर बघितलं. सर्वात जास्ती खुशी तर दिलला बघून. दिलू, अय पिल्लू, दिलू कुठे होते माझे दिलू बोलायला लोक कुठे कुठे जातात फिरायला. दिलू आमची कशी आहे?
हे बघा आमच्या दिलूला स्क्रॅचर आणला होता तुमचेच कमेंट वाचून. काय हे करा खडबुडी करत राहते ना. आमचे भाई कसे आहेत बरेच व्हिडिओ बघत होतात की नाही गावचे. दिलू बाहेर जाते दिलू पप्पी दे. हा पप्पी दिली जा. कोण आली आहे कोण मला वाटलेलं कोणाला विचारणार. कुठेतरी लपली आहे बघा कुठे लपली आहे कुठे दिस ती बघा लपून बघते. दिलू बघ दिलू कोण आलाय. दिलू पिल्लू दिलूने स्क्रॅचरची बघ किती वाट लावली आहे. आले बाहेर आले आमची दिलू. आले मम्मीकडे आली पहिली. मम्मा कुठे मम्मा कुठे ना मम्मा नाही माझ्याकडे आली दिलू. नाही आता घासते ती आहे ना दिलू. आमची दिलूला बघून जास्त खुशी झाली आम्हाला घर नंतर आहे ना. आता आमच्या दिलूला उघडली. लपाछपी करते ये काजल कुठे आहे काजल इथे आहे. काजल कुठे आहे ओळखते ती. चलू तू एकतर आला ना बाबू. ये नाही आमची दिलू काका बरोबर होती. जराशी ये ना ये जराशी ये ग बाबू. भाऊ आणि तुम्ही विचारताना दिलू कोणाबरोबर असते तर भाईन बरोबर असते. या बाई या बाई बरोबर असते. बरे ना मस्त एकदम. दादा कोटके आलो आम्ही लाल झालो. माझी बाबू ती पांढरे दिसते आता आपल्या समोर. हा ठेवा बाबा तिकडे ठेवा गादीवर ठेवा आमच्या दिलूच्या गादीवर. हा पाणी हवं गरम. होय प्यायला भाई दिलूचा कॅट फूड होता ना. दिलूची सर्व सोय होती कॅट फूड मच्छी बिच्छी आहे ना. आता रिलॅक्स होतो. तिचे हा आता मी बसतो आणि तुम्हाला सांगतो काय अपडेट आहे. प्रवास झालेला आहे किती वाजले माहिती आहे एक्झॅक्ट 9:40 झालेलं आहे. 9:40 8:30ला ट्रेन यायची ती 8:50ला आली. मग तिकडून ठाणे टू कांजूरमार्ग विक्रोली लोकलचा प्रवास दिल म्हणेल जवजवाट आला. आणि आमच्या स्टेशन पासून ते घरीपर्यंत चालत प्रवास झालेला आहे. आता घामाघूम झाला आता आंघोळ करणार आणि तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आता मस्त गरम पाण्याने आंघोळ करणार मस्त टाकाटाक जेवणार आणि झोपणार. आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. आणि भाई काका जेवण बनवतात हां ते पण तुम्हाला दाखवू आम्ही. आणि आता पुढे विक्रोलीचे म्हणजे आपले मुंबईचे ब्लॉग्स. दिल बघा बसली आहे. दिलू टाटा कर. दिलू पप्पी दे आणि बंद कर. पप्पी दे. हां बस. दिली